सर्व समाज बांधवांकೈ मिगले नमस्कार आम बालकृष्ण पै आलपी जीएसबी कल्चर एंड ट्रेडिशन्स मळले मिगले चॅनल आंतू आम तुमका स्वागत करता। आज आमका गोवू गोड सगळ्यांनू पत्तळी करचे एक व्हिडिओ पळोवया। गोवांतू मस्त कार्बोहायड्रेट असता, तशीच गोड्डांतू मस्त मिनरल झिंक सेलेनियम ते अँटीऑक्सिडंट्स मॅग्नीशियम आयर्न आमगेले इम्युनिटी आनी इम्प्रूव करचे। हे सगळ्यांनू पत्तळी करचे कशी म्हूण तुमका सांगून दिता आलपी सुगनू मिगेल मौशी प्रभा मोहन। नमस्कार, मेगे नाव प्रभा। आज आऊंग कोलवता गोवा पत्तेली तक जाऊंगा। इतने सगे साधन चोविया गोवा पिट्टी गोड नरला सोई येळा सांग मीठ उद्द कल्लोचा असेल उद्द गोवा पिट्टिंदु उणे मीठ गल कल्लूंगा। कल्लोंजल्ले पीठ अशी असुगा आणि ಈಗ सोई ಎಂದು ಗೋಡಗಾಲ್ಗ ಏಳ ಸಂಗ ದಡ್ಡ ಅಂದ ಬರ್ಲಿಯ ಪಿಟ್ಟಿ ಕಲ್ಚ ಕಲ್ಲೂಕ आता कल्लोंजल्ले इशी कल्लू आणि केळी पान आणि त्या गव्वा पिट्टी कल्लेले पिट्टी त्या पीठ आम्ही अंदू उद्दागाणी शीसी पात्रांला पत्रांजल्ले आणि अंदू सगळी चून दवरला चून सट्टांदू दवरला आणि अशीची आणि गॅस आरी पेडा वाण दवरला आणि अशीची दवरको जिरी सगळे ते बोरजल्ले आणि दंबूनु आणि 20 मिनिट जातली सिजले तवळंग ओपन करचो 20 मिनिट जाल्ले आणि आता गॅस ऑफ करता। गॅस ऑफ केले आणि हंग चोरिया पत्तेल रेडी जल्ले मुचोविया सकड़ानी कोर्चोंगा सकड़ानी शी कोर्चोयाई
पत्तळी करचें कशें म्हणू तुमकां मिगेले मौशेन चांग जान सांगून दिल्लें आसा. तुम्ही प्रथम जानु मिगेलें चॅनल पळयत जाल्यार तें एक सबस्क्रायब करका म्हणून तशीची ताजे लग्गसिने नोटिफिकेशन बटन एक प्रेस करका म्हणून तुमगे लगी विनीत जानु अभ्यर्थन करनु रब्बेदा सर्वांक नमस्कार.